नमस्कार, मी सरोज. मराठी फूड कल्चरमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लॉकडाऊन मधली एक व्हायरल आणि सुपर ट्रेंडिंग कोरियन दालगोना कॉफी. साऊथ कोरियाची फेमस स्पेशल कॉफी असून रिसेंटली इंटरनेटवर खूप व्हायरल झालेली आहे ही दालगोना कॉफी. दिसायलाही खूप सुंदर आहे आणि झटपट होणारी आहे. चला तर मग बनवून बघूयात. दालगोना कॉफी बनवण्यासाठी लागणार आहे कॉफी पावडर, शुगर, हॉट वॉटर आणि मिल्क. ही स्वादिष्ट कॉफी तयार करण्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी इथे घेणार आहे ही इन्स्टंट कॉफी पावडर. तुम्ही तुमच्या आवडीची कॉफी घेऊ शकता. तर मिक्सिंग बाउलमध्ये 2 टेबलस्पून कॉफी घेणार आहोत. त्यानंतर शुगर घेऊ 3 टेबलस्पून. तुम्हाला कॉफी कशी हवी आहे म्हणजे स्ट्रॉंग, माइल्ड त्यानुसार शुगरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर 2 टेबलस्पून गरम पाणी टाकायचं आहे. लक्षात ठेवा पाणी इथे गरमच करून टाकायचं आहे आपल्याला. इथे माझ्याकडे हे जयपनचा हँड मिक्सर आहे. या मशीनने आपण कॉफी व्हिप करून घेणार आहोत आणि या मशीनची Amazon लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे. आपण या हँड मिक्सरने कॉफी व्हिप करून घेणार आहोत. जर हे अवेलेबल नसेल तर अशा प्रकारचे व्हिस्करने एक 10 ते 15 मिनिट व्हिप करून घ्यायची आहे कॉफी. खरं तर दालगोना कॉफीसाठी कॉफी पावडर, साखर आणि गरम पाणी समान प्रमाणातच घातलं जातं. पण जर कॉफी स्ट्रॉंग नको हवी असेल तर शुगरचं प्रमाण थोडं वाढवून घ्यायचं आहे. तसंच शुगरमुळे छान फोमी आणि क्रीमी कन्सिस्टन्सी येते कॉफीला. साधारण 5 ते 7 मिनिट हँड मिक्सरने याला व्हिप करून घ्यायचं आहे. अगदी व्हिपिंग क्रीम सारखीच व्हिप करायची आहे. कॉफी थिक आणि स्टिकी झाली पाहिजे. तसंच जितकी चांगली कॉफी व्हिप होईल तेवढी ती दुधावर फ्लोट करते. तुम्ही बघू शकाल 2 ते 3 मिनिटांनंतर कॉफीचा कलर चेंज झालेला दिसतोय. पण आपल्याला पाहिजे तशी कन्सिस्टन्सी अजून तरी नाहीये, म्हणून थोडं व्हिप करून घेऊ पुन्हा. कॉफी आपली रेडी आहे हे कसं समजायचं तर कॉफी ही मशीनला अशा प्रकारे होल्ड करत असेल तर समजायचं कॉफी आपली रेडी आहे. आपल्या कॉफीचा रंग हा कॉफी पावडरच्या रिचनेसवरही डिपेंड करतो. 1 आठवड्यापर्यंत आपण व्हिप केलेली कॉफी एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता. चला तर मग कॉफी आता व्यवस्थित व्हिप झालेली आहे. तर बघू सर्व कशी करायची. सर्व करताना काय करायचंय तर एका ग्लासमध्ये आधी घ्यायचंय आईस क्यूब. खूप थंड दूध वापरत असाल तर आईस स्किप करू शकता. त्यानंतर दूध घ्यायचे साधारण ग्लासच्या 3/4 प्रपोर्शनमध्ये. दूध नॉर्मल टेम्परेचरचं असलं पाहिजे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर दुधात आधीच साखर घालून ठेवू शकता. आणि आता आपण व्हिप केलेली कॉफी या दुधावर टाकून घेणार आहोत. कॉफी जर व्यवस्थित व्हिप झालेली असेल तर ती दुधावर फ्लोट होते, नाहीतर ती लगेच दुधात मिक्स होऊन जाते. साधारण 2 टेबलस्पून व्हिप कॉफी मी टाकून घेतली इथे. या दालगोना कॉफीला व्हिप कॉफी असंही म्हटलं जातं. छान व्हिप झालेली आहे आपली कॉफी. पुन्हा फिरवून घेऊ अशा पद्धतीने, म्हणजे कॉफी दुधावर छान सेट होईल. आता इथे तयार आहे आपली सुपर इझी दालगोना कॉफी. तर मग गार्निश करू कॉफी पावडरने. तुम्ही कोको पावडरनेही गार्निश करू शकता. आता बघू दुसऱ्या प्रकारे कशी सर्व करायची ही कॉफी. 1 ग्लास घेऊन त्याला कडेने अशा प्रकारे चॉकलेट सिरप लावून घेऊ. जसं आपण कोल्ड कॉफी बनवताना लावतो अगदी तसंच. आणि आता यात जाणार आहे दूध. साखर यात घातलेली नाहीये कारण आपण चॉकलेट सिरप घातलंय आणि परत नंतर थोडं चॉकलेट सिरप घालणार आहोत. 3/4 प्रपोर्शन मध्ये दुधाने ग्लास भरून घेऊ आणि मग 2 ते 3 आईस क्यूब टाकू. आणि आता आपण व्हिप केलेली कॉफी या दुधावर टाकणार आहोत. साधारण 2 टेबलस्पून व्हिप कॉफी टाकून घेते. तुम्ही बघू शकता मस्त क्रीमी टेक्स्चर आलेला आहे कॉफीला. तर आता इथे तयार आहे आपली दालगोना कॉफी. तर मग गार्निश करून घेऊ मस्त चॉकलेट सिरपने. 4 सिंपल इन्ग्रेडियंट्स वापरून ही टेस्टी कॉफी आज आपण बनवलेली आहे. सुपर ट्रेंडिंग झटपट होणारी दालगोना कॉफी तयार आहे. तर कॉफी स्पूनने स्टर करा आणि एक सिप घेत मस्त एन्जॉय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपींची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळतील.